शेतकरी मित्रांनो नमस्कार। शेतकरी मित्रांनो, आज यशोगाथा या कार्यक्रमात आपण आलोय तात्याराम काळे यांच्या या एचएफ फार्मवरती, जो 75 गायींचा गोठा आहे आणि या 75 गायींच्या गोठ्यामध्ये त्यांचं कसं कामकाज चालतं याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या ब्लॉगच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत। तर 40 वर्षापूर्वीचा हा दुग्ध व्यवसायाचा धंदा त्यांचा आहे आणि आज तब्बल 75 गायी आहेत। तर या 75 गायींचं यांचं मॅनेजमेंट कसं असतं, तर ह्या सर्व गोष्टींची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत। तर शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती साधारणतः 4च्या नंतर आपलं नियोजन होत असतं, पण इथं जर बघितलं तर गायींची संख्या जास्त असल्यामुळं 2 वाजताच गायींच्या गोठ्यामध्ये काम सुरू झालेलं आहे। आणि आता पशुखाद्य म्हणजे पेंड दिलेले आहे, तर या पेंडमध्ये समृद्धी म्हणजे गोदरेजची समृद्धीचं पशुखाद्य आहे। आणि म्हणजे यांचं नियोजन असं असतं की पहाटे ऊसाची कुट्टी दिली जाते, जे पशुखाद्य दिलं जाते, त्याच्यानंतर बार्ली दिली जाणार, त्याच्यानंतर मुरघास दिला जाणार आता, आणि त्याच्यानंतर धाराचं नियोजन सुरू होणार। 5 वाजता धारा सुरू होणार आणि त्याच्यानंतर गायी मुक्त गोठ्यामध्ये सोडल्या जाणार। तर अशा प्रकारचं हे शेड्यूल आहे। तर आता 2च्या नंतर या गोठ्याचं कामकाज खरं सुरू झालेलं आहे, म्हणजे की गायी जास्त असल्यामुळं तर हे काम सगळं आटपण्यासाठी या संपूर्ण गोष्टींचं त्यांना नियोजन करावं लागतंय। तर आता हरियाणावरून पण काळे साहेबांनी गाय आणलेली आहे। तर ही गाय सध्या आजारी आहे आणि त्याचं टेम्परेचर तुम्ही आता बघितलं तर चेक केलं तर 105 टेम्परेचर होतं। आता हे जे आहेत तर नितीन काळे आहेत आणि अनुभवाने म्हणजे 40 वर्ष झालं यांच्या या गोठ्याला, म्हणजे की लहान मुलांना लहानपणापासूनच या सर्व गोष्टींचा अनुभव आहे। तर आता ही गाय जी आहे हरियाणावरून आणलेली गाय आहे, तर हिला टेम्परेचर जास्त असल्यामुळं आता तिला इंजेक्शन देण्याचं काम स्वतः नितीन काळे करतायत। म्हणजे गोठ्यावरती जर आपल्याकडे जास्त जनावर असतील काम डॉक्टरचं आम्ही घरच्या घरीच करतो। हां, म्हणजे की डॉक्टरची गरज असते। नितीनराव इंजेक्शन देत आहेत स्वतः। म्हणजे या सर्व गोष्टी शेतकरी मित्रांना येणं खूप गरजेचं आहे। म्हणजे आता नितीनजी यांचा अनुभव असल्यामुळं त्यांनी हे केलंय। म्हणजे जर आपण थोडासा अनुभव आणि डॉक्टरांचा थोडासा सल्ला जर घेतला तर काही उपचार जे आहेत ते आपण घरच्या घरी आपण करू शकतो। तर त्याचं हे उदाहरण आहे, इंजेक्शन केलं या गायसाठी। 1,10,000ची ही हरियाणावरून गाय आणली होती आणि जवळजवळ 30 लिटरपर्यंत ही गाय दूध देत असते। तर आता 2-3 दिवस झाले ही व्यालेली आहे, त्याच्यामुळं टेम्परेचर तिचं वाढलेलं आहे आणि 30 लिटर गाय दूध देत आहे हरियाणावरून आणलेली। तर म्हणजे सांगायचं काय शेतकरी मित्रांनो तुम्हाला, की जर आपल्या गोठ्यामध्ये गाय असतील आणि जर टेम्परेचर असेल किंवा बाकीच्या इतर गोष्टी असतील तर ह्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजेत आणि त्या समजल्यानंतर त्याचे जे काय प्रथम उपचार आहेत ते आपल्याला करता आले पाहिजेत। म्हणजे कधी कधी डॉक्टर यायला पण वेळ होतो आणि नुकसान होण्याची शक्यता असते। त्याच्यामुळं आपण हे जे प्राथमिक उपचार आहेत हे जर घरच्या घरी केले तर खूप फायदेशीर राहील, त्या गायसाठी पण आणि आपल्यासाठी पण होतो। म्हणजे काही गोष्टींचा इलाज थोडा वेळ जर गेला, म्हणजे मास्टायटिस असेल तर म्हणजे ज्याला आपण दगडी म्हणतो, तर ह्याचा इलाज जसा जसा उशीर होत जाईल तसं तसं तिचा सड खराब होत जातात आणि तिचा तो त्रास आहे तो वाढत जातो। म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता एक मूर्तिमंत उदाहरण तुम्हाला दाखवलं। आता ही गाय बघा, म्हणजे की व्यालेली 3 दिवस झालं, हिला पशुखाद्य दिलंय आणि बार्ली पण दिलेलं आहे, परंतु तिनं खाल्लं नाही। म्हणजे त्यांच्या लक्षात आलं की हिनं न खाल्ल्यामुळं हिचं टेम्परेचर त्यांनी चेक केलं, उपचार त्यांनी घरच केला। तर आता हे जे बघताय तुम्ही, तर ह्या जवळजवळ 53 ते 54 गायी आहेत या गोठ्यामध्ये आणि इकडं 20 ते 22 गायी आहेत आणि हा मुक्त गोठा आहे। म्हणजे आता दुपारचं शेड्यूल सुरू झाल्यामुळं cada गाय बांधलेले आहेत आणि आता पशुखाद्य बार्ली आणि त्याच्यानंतर मुरघास देऊन धाराचं नियोजन त्या आणि धारा काढल्यानंतर या संपूर्ण गायी ज्या आहेत त्या मुक्त गोठ्यामध्ये सोडल्या जातात। तर शेतकरी मित्रांनो, हा जो बघताय तुम्ही हा कुठला पाण्याच्या टाकीसाठीचा खड्डा नाही, हा बार्लीसाठी खास खड्डा केलेला आहे। म्हणजे की संपूर्ण बार्ली इथं याच्यामध्ये टाकली जाते आणि यातून परत गुरांच्यासाठी वापरली जाते। साधारण यामध्ये 5 टन बार्ली बसते शेतकरी मित्रांनो। तर ही 5 टन बार्ली एकदम इथं टाकली जाते आणि वरचेवर जे आहे ती लागल तशी गुरांच्यासाठी वापरली जाते। म्हणजे त्यांनी कुठलेही बॅलरचा वापर केला नाही, तर स्वतः म्हणजे गायींच्यासाठी हे एक टाकीच बांधलेली आहे आणि यातून त्यांना थोडी थोडी बार्ली घेऊन जसं ते गरज असेल त्या गायींना तर ती दिली जाते। तर अशा प्रकारचं हे
पशुखाद्य आणि बार्लीचं हे नियोजन आहे. तर आता इथं ट्रॅक्टरवरती तुम्ही बघताय, तर आता ह्या ट्रॅक्टरवरती संपूर्ण जे खाद्य आहे तर हे खाद्य आणलं गेलेलं आहे. म्हणजे यामध्ये आता ऊस आणलेला आहे आणि इथं कटर आहे. Use them all to push me to my best. So treat the worst of times just like a test. If only I could go back in time, I'd tell myself that everything will end up alright. Just push yourself, test yourself, figure out what you like, and find your limits, don't be rigid, always work towards a prime. Surround yourself with open minds, people can change your life. A few friends with intent can help you feel alive. Find a passion, take some action, and चाऱ्यासाठी with a ऊसाचा little जास्त time, प्रमाणात just वापर be करत patient, make a statement, असतात. तर आता हा जो खड्डा आहे तर हा खड्डा मुरघासासाठी केलेला आहे. म्हणजे जसं आपण बंकर पद्धतीचा पण खड्डा बघितला आणि आता हा फक्त खड्डा केलेला आहे आणि यात मुरघास तयार केलेला आहे यांनी. I use them all to push me to my best. So treat the worst of times just like a test. If only I could go back in time, I'd tell myself तर that शेतकरी मित्रांनो तुम्ही everything will बघताय end आता up alright. Just push म्हणजे yourself, एक test पोत्यामध्ये yourself, हा figure मुरघास out what you like, काढलेला आहे find your जेणेकरून limits, don't be rigid, टाकण्यासाठी always work towards a सोपं prime. जाईल. Surround yourself तर with शेतकरी open मित्रांनो minds, हा जो people can change your पोत्यामध्ये life. आणलेला A few मुरघास आहे friends with तर हा intent can help जवळजवळ you 40 feel किलो मुरघास alive. Find a असतो. passion, take some action, and with a little time, just be patient, make a statement, try to enjoy your life. I use them all to push me to my best. So treat the worst of times just like a test. If only I could go back in time, I'd tell myself that everything will end up alright. Just push yourself, test yourself, figure out what you like, and find your limits, don't be rigid, always work towards a prime. Surround yourself with open minds, people म्हणजे can की एवढ्या change your मोठ्या life. प्रचंड A few प्रमाणात friends गाय with असल्यामुळं intent can help you त्यांना feel थोडा alive. मुरघास करून Find a उपयोगाचं passion, नाही. take some तर action, शेतकरी and with a मित्रांनो little जवळजवळ time, 100 just ते be 125 patient, टन make a statement, मुरघास एवढा यामध्ये बसतो. आणि बाकीचा जो मुरघास आहे इकडं तुम्ही पुढं बघताय तर ह्या बॅग आहेत, तर ह्या बॅगमध्ये पण मुरघास आहे. तर म्हणजे सांगायचं काय तुम्हाला की मुरघास सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आपल्याला या दुग्ध व्यवसायामध्ये. जर तुमचं कष्ट कमी करायचं असेल की जर पावसाळ्यामध्ये एवढ्या संपूर्ण गायींचा चारा आणणं सोपं नाही, तर तो चारा आपल्याला जर इथं आपल्या जवळ असेल लेबर चार्जेस कमी होतात मुरघासामुळे. म्हणजे या संपूर्ण ज्या काही गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी तुम्ही बघू शकता इथं की यांनी खड्डा पद्धतीचा टँक केलेला आहे आणि यामध्ये मुरघास तंत्रज्ञान यांनी केलेलं आहे. don't be rigid, always work towards a prime. Surround yourself with open minds, people can change your life. A few friends with intent can help you feel alive. Find a passion, take some action, and with a little time, just be patient, make a statement, try to enjoy your life. They'll try to kick you while you're down.